In our previous lecture, we completed our first colligative property, that is vapor pressure lowering. In this video, we are going to study here the second colligative property, that is boiling point elevation. You know the boiling point. What do you mean by elevation? Means to increase. So when the non-volatile solute is added in the solvent, then due to the addition of solute in the solvent, the intermolecular forces of attraction between solute, solvent and solute-solvent particles, the mixture becomes more homogeneous, and due to that, the more energy will be required to break such bonds, and therefore the boiling point of solution is greater or higher than the boiling point of pure solvent. And this increase in the boiling point of solution due to addition of solute in that solution, in that solvent, it is known as boiling point elevation. तर आपण जेव्हा प्युअर सॉल्व्हंट घेतो तेव्हा ते प्युअर सॉल्व्हंट एक ठराविक टेम्परेचरला काय होतं, बॉईल होतं. फॉर एक्झाम्पल आपण पाणी घेतलं, पाणी 100 डिग्री सेल्सिअसला बॉईल होतं, पण त्या पाण्यामध्ये एखादा विरघळणारा पदार्थ आपण जर मिक्स केला तर पाण्याचं आपल्याला द्रावण मिळतं, त्या कंपाऊंडचं आपल्याला सोल्युशन मिळतं. त्या सोल्युशन मध्ये काय होतं, तर पाण्याचे मॉलिक्युल्स आणि आपण ऍड केलेला जो पदार्थ आहे म्हणजे सोल्यूट आहे, यांच्यामध्ये वेगळ्या प्रकारचे इंटरॅक्शन्स होतात, इंटरमॉलिक्युलर फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन डेव्हलप होतात आणि त्यामुळं त्या पाण्यामध्ये तयार केलेलं जे काय द्रावण आहे त्याचा बॉइलिंग पॉइंट हा पाण्यापेक्षा काय असतो, जास्त असतो. फॉर एक्झाम्पल जर आपण पाणी घेतलं तर ते 100 डिग्री सेल्सिअसला बॉईल होईल, पण त्या पाण्यामध्ये जर आपण साखर डिझॉल्व्ह करून घेतली तर जे साखरेचं द्रावण तयार होणार आहे त्या द्रावणाचा बॉइलिंग पॉइंट हा काय असणार आहे, पाण्यापेक्षा जास्त असणार आहे. मग एखाद्या सोल्युशन तयार करत असताना सॉल्व्हंटमध्ये जेव्हा आपण सोल्यूट ऍड करतो तेव्हा त्या सोल्युशनचा बॉइलिंग पॉइंट हा सॉल्व्हंटच्या बॉइलिंग पॉइंट पेक्षा काय होतो, वाढतो किंवा मोठा होतो, जास्त असतो. त्यालाच आपण बॉइलिंग पॉइंट इलेव्हेशन किंवा इलेव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट असं म्हटलं जातं. तर खूप सोपी कन्सेप्ट आहे. सोल्युशनचा बॉइलिंग पॉइंट हा सॉल्व्हंटच्या बॉइलिंग पॉइंट पासून पेक्षा जास्त असतो, का तर त्याच्यामध्ये आपण सोल्यूट डिझॉल्व्ह करतो, त्यामुळं त्याला आपण बॉइलिंग पॉइंट इलेव्हेशन असं आपण म्हणतो. सो वी नो द बॉइलिंग पॉइंट. बॉइलिंग पॉइंट म्हणजे काय हे आपल्याला माहिती आहे. व्हॉट इज बॉइलिंग पॉइंट? बॉइलिंग पॉइंट इज अ स्पेसिफिक टेम्परेचर. बॉइलिंग पॉइंट म्हणजे काय, तर एक टेम्परेचर आहे की त्या टेम्परेचरला सोल्युशन काय होतं, बॉईल होतो, तो पदार्थ काय होतो, बॉईल होतो, हे आपण म्हणतो. पण सायंटिफिकली जेव्हा आपण एखाद्या कंपाऊंडचा बॉइलिंग पॉइंट म्हणजे काय हे जेव्हा डिफाईन करतो तेव्हा द बॉइलिंग पॉइंट ऑफ सोल्युशन इज अ टेम्परेचर ऍट विच द वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन बिकम्स एक्झॅक्टली इक्वल टू द ऍटमॉस्फेरिक प्रेशर ऍट दॅट पर्टिक्युलर टेम्परेचर. म्हणजे एखाद्या ठिकाणी आपण जेव्हा एखाद्या सोल्युशनला बॉईल करतो तेव्हा त्या सोल्युशनला बॉईल करतो तेव्हा त्याचे वेपर्स तयार होतात, बरोबर आहे. आणि या वेपरचा प्रेशर आणि ऍटमॉस्फिअर मध्ये असणाऱ्या एअरचा प्रेशर त्यालाच आपण ऍटमॉस्फेरिक प्रेशर म्हणतो. या दोन्ही गोष्टी जेव्हा एक्झॅक्टली मॅच होतात अशा टेम्परेचरला आपण काय म्हणतो, बॉइलिंग पॉइंट ऑफ दॅट पर्टिक्युलर सोल्युशन. सो बॉइलिंग पॉइंट इज नथिंग बट द टेम्परेचर ऍट विच वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन becomes exactly equal to the atmospheric pressure. ज्या टेम्परेचरला सोल्युशनचा वेपर प्रेशर हा ऍटमॉस्फेरिक प्रेशर इतका होतो ते टेम्परेचर म्हणजे त्या सोल्युशनचा काय असतो, बॉइलिंग पॉइंट असतो. सो दिस इज अबाउट द बॉइलिंग पॉइंट. व्हॉट इज बॉइलिंग पॉइंट? द टेम्परेचर ऍट विच द वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन इज एक्झॅक्टली इक्वल टू द ऍटमॉस्फेरिक प्रेशर. That temperature is known as boiling point of that solution. Boiling point elevation is our next point. आताच आपण पाहिलं, when the non-volatile solute is added in the solvent, then solution is formed and the boiling point of solution containing non-volatile solute is higher than the boiling point of solvent, and this increase in boiling point of solution due to addition of non-volatile solute is known as elevation in boiling point. त्यालाच आपण काय म्हणतो, elevation in boiling point असं आपण म्हणतो. So consider a binary solution
And for this binary solution, suppose T0B is boiling point of that pure solvent, या बायनरी सोल्युशन मध्ये सॉल्व्हंट आहे त्या सॉल्व्हंटचा प्युअर स्टेट मध्ये असणारा बॉइलिंग पॉइंट काय कन्सिडर केला आपण T0B एवढा कन्सिडर केला. देन TB इज इक्वल टू बॉइलिंग पॉइंट ऑफ सोल्युशन. TB म्हणजे काय घेतला आपण बॉइलिंग पॉइंट ऑफ सोल्युशन घेतला. वी नो दॅट आता माहिती आहे की सोल्युशनचा बॉइलिंग पॉइंट हा सॉल्व्हंटच्या बॉइलिंग पॉइंट पेक्षा काय असतो जास्त असतो. सो वी नो दॅट बॉइलिंग पॉइंट ऑफ सोल्युशन इज ऑलवेज ग्रेटर दॅन बॉइलिंग पॉइंट ऑफ प्युअर सॉल्व्हंट. आणि मग या दोघांच्या मध्ये जो डिफरन्स आहे त्याला काय म्हणतो आपण इलेव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट विच इज इंडिकेटेड बाय डेल्टा TB. सो डेल्टा TB इज नथिंग बट बॉइलिंग पॉइंट इलेव्हेशन and it is equal to boiling point of solution minus boiling point of solvent and this is nothing but the elevation in boiling point or boiling point elevation. So what is boiling point elevation? It is simply the difference between the boiling point of solution and the boiling point of pure solvent. The unit of this elevation in boiling point is Kelvin because it is the difference between the two temperatures and unit of temperature is Kelvin and therefore boiling point is also elevation is also having the unit that is Kelvin. So next point is boiling point elevation as consequence of vapor pressure lowering. म्हणजे एखाद्या सॉल्व्हंट मध्ये जेव्हा सोल्यूट ऍड केला जातो तेव्हा त्या सोल्युशनचा वेपर प्रेशर काय होतो कमी होतो आणि म्हणून त्याचा बॉइलिंग पॉइंट वाढतो. म्हणजे सोल्युशनचा मुळात वेपर प्रेशर कमी होतो आणि त्या वेपर प्रेशरला ऍटमॉस्फेरिक प्रेशर इतकं नेण्यासाठी आपल्याला टेम्परेचर ऍड करावं लागतं. टेम्परेचर सप्लाय करावं लागतं आणि म्हणून टेम्परेचर सप्लाय केल्यामुळं त्या सोल्युशनचा वेपर प्रेशर वाढतो आणि मग तो ऍटमॉस्फेरिक प्रेशर पर्यंत जातो. म्हणजे इथं सोल्युशनचा बॉइलिंग पॉइंट वाढण्यासाठी काय महत्वाचं कारणीभूत आहे घटक तर त्या सोल्युशनचा कमी झालेला वेपर प्रेशर आणि या दोघांच्या मध्ये काय परस्पर संबंध आहे तो आपण आता या मुद्द्याच्या या पॉइंटच्या आधारे पाहणार आहोत. ग्राफिकली आपण ते प्रेझेंट करणार आहोत. तर आपण इकडे एक्स ऍक्सिसला टेम्परेचर घेतलं आणि इकडे आपण वेपर प्रेशर घेतला. ओके तर सुरुवातीला आपण सॉल्व्हंट घेऊया. सॉल्व्हंटचा सुरुवातीला टेम्परेचर कमी असणार आहे आणि हळूहळू समजा इथं टेम्परेचर आहे त्यास जो प्रेशर आहे हळूहळू टेम्परेचर जसं वाढत जाईल तसा तसा सॉल्व्हंटचा वेपर प्रेशर वाढत जाईल. ओके या पद्धतीनं दिस इज द increase in vapor pressure. This curve represent here increase in vapor pressure of solvent with increasing temperature. म्हणजे रूम टेम्परेचरला सुरुवातीला सॉल्व्हंटचा वेपर प्रेशर काहीतरी ठराविक असणार आहे. जसं आपण टेम्परेचर वाढवत जाऊ तसं तसं सॉल्व्हंटचा वेपर्स वाढणार आहेत आणि त्याचा प्रेशर पण काय होणार आहे त्या सॉल्व्हंटवरती पडणारा वाढणार आहे. So this curve represent here the increase in vapor pressure with temperature for the solvent. Okay. आता आपल्याला असं माहिती आहे की सॉल्व्हंट पेक्षा सोल्युशनचा वेपर प्रेशर काय असतो कमी असतो बरोबर आहे आणि त्यामुळं त्या सॉल्व्हंट मध्ये जेव्हा आपण नॉन व्हॉलेटाइल सोल्यूट ऍड करू तेव्हा एक आपल्याला सोल्युशन मिळणार आहे आणि त्या सोल्युशनचा पण वेपर प्रेशर हा सॉल्व्हंट पेक्षा कमी असणार आहे. तेव्हा आपण तो इथे आहे असं समजूया. हळूहळू टेम्परेचर आपण सोल्युशनचं वाढवलं की त्याचाही वेपर प्रेशर काय होणार आहे हळूहळू राईज होत चालेल तोही वाढत चालेल. ओके आणि समजा आपण असं म्हणूया इथे की तर
ॲटमॉस्फेरिक प्रेशर म्हणजे 760 mm ऑफ Hg एवढं ॲटमॉस्फेरिक प्रेशर आहे. आणि मग या करस्पॉन्डिंग प्रेशरला जो वेपर प्रेशर असणार आहे तो वेपर प्रेशर म्हणजे इथं आपण असं म्हणूया की ए हा पॉइंट असेल याच्या बाबतीमध्ये आणि इकडे हा बी पॉइंट असेल. किंवा इथं आपण की ए बी कर्व फॉर सॉल्व्हंट कन्सिडर करूया आणि इकडे ही सी डी कर्व फॉर सोल्युशनसाठी. दिस इज फॉर सोल्युशन. आता आपल्याला बघायचं आहे की या 760 टेम्परेचरला हा जो वेपर प्रेशर आहे सॉल्व्हंटचा त्याच्यातून जर आपण परपेंडिक्युलर काढला along the perpendicular is drawn on the temperature axis, that is x axis. तर इथं आपल्याला काय मिळणार आहे? It is the boiling point of the solvent and that boiling point is represented by T0B. Okay, so here point A indicates on vapor pressure axis the 760 pressurized atmospheric pressure, and on temperature axis it represents the boiling point of solvent. And when you consider, when you draw the perpendicular from this point C on the temperature axis, then here this corresponding temperature indicate here the boiling point of solution. इकडे ओरिजिन आणि इकडे टेम्परेचर इन्क्रीज होत जातं आणि मग याच्यावरून आपण लक्षात येतं बॉइलिंग पॉइंट ऑफ सोल्युशन इज ऑलवेज ग्रेटर दॅन द बॉइलिंग पॉइंट ऑफ सॉल्व्हंट. आणि मग ह्या दोघांच्या बॉइलिंग पॉइंट मधला जो डिफरन्स आहे TB मायनस T0B यालाच म्हणतो आपण इलेव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट विच इज रिप्रेझेंटेड बाय सिम्बॉल डेल्टा TB. तर इकडे लक्ष द्या थोडं. आपण काय केलं इकडे y ऍक्सिसला वेपर प्रेशर घेतला आणि x ऍक्सिसला आपण टेम्परेचर घेतलं. सुरुवातीला आपण सॉल्व्हंट घेतला. सॉल्व्हंट एक ठराविक टेम्परेचरला त्याचा काहीतरी वेपर प्रेशर असणार आहे. हळूहळू टेम्परेचर वाढत गेलं की सॉल्व्हंटचा वेपरायझेशन वाढणार आहे आणि वेपर्स वाढल्यामुळे त्याचा वेपर प्रेशर पण वाढणार आहे. आणि ही कर्व जी आपल्याला मिळते AB कर्व विच रिप्रेझेंट द increase in vapor pressure of solvent with temperature. आपण सोल्युशन घेतलं, या सॉल्व्हंटचं सोल्युशन घेतलं त्याच्यामध्ये नॉन व्हॉलेटाइल सोल्यूट ऍड करून सोल्युशनचा वेपर प्रेशर हा सॉल्व्हंट पेक्षा कमी असतो आणि म्हणून आपण सोल्युशनची कर्व ही सॉल्व्हंटच्या कर्वच्या खाली असणार आहे असं गृहीत धरलं. मग इथून सुरुवात केली आपण या ठराविक टेम्परेचरला सोल्युशनचा काहीतरी वेपर प्रेशर असणार आहे तो सॉल्व्हंट पेक्षा कमी आहे. हळूहळू आपण टेम्परेचर वाढवत गेलो सोल्युशनचं तर काय होणार आहे सोल्युशनच्या वेपर्स वाढणार आहेत आणि त्या वेपर्स त्या सोल्युशनवरती प्रेशर पण वाढत जाणार आहेत आणि ठराविक टेम्परेचरला असं होणार आहे की त्या सोल्युशनच्या वेपरचा प्रेशर ॲटमॉस्फेरिक प्रेशर असणार आहे. मग समजा आपण असं समजलं की या पॉइंटला 760 mm एवढा प्रेशर आहे तर त्या प्रेशरला करस्पॉन्डिंग जर आपण इकडं पॉइंटला या 760 मधून आपण कर्वला इंटरसेक्टिंग लाईन काढली तर जो पॉइंट ऑफ इंटरसेक्शन जो आहे AB कर्वचा तो पॉइंट ऑफ इंटरसेक्शन त्याच्यातून जर आपण टेम्परेचर ऍक्सिसला परपेंडिक्युलर जर काढला तर तो आपल्याला काय दाखवणार आहे बॉइलिंग पॉइंट ऑफ सॉल्व्हंट दाखवणार आपल्याला बॉइलिंग पॉइंट ऑफ सॉल्व्हंट. आणि त्याचप्रमाणे ही 760 mm ऑफ वेपर प्रेशर मधून पुढे इंटरसेक्टिंग होणारी जी लाईन आहे सोल्युशन कर्वला त्याच्यातून जर परपेंडिक्युलर काढला आपण टेम्परेचर ऍक्सिस वरती तर आपल्याला मिळणार आहे बॉइलिंग पॉइंट ऑफ सोल्युशन. त्यावेळेस आपल्याला सोल्युशनचा बॉइलिंग पॉइंट मिळणार आहे. आणि इथे जर आपण बघितलं तर हे टेम्परेचर TB हे T0B पेक्षा काय जास्त आहे. TB म्हणजे काय इट इज द बॉइलिंग पॉइंट ऑफ सोल्युशन म्हणजे सोल्युशनचा बॉइलिंग पॉइंट हा सॉल्व्हंटच्या बॉइलिंग पॉइंट पेक्षा काय असतो जास्त असतो बिकॉज ऑफ लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर म्हणजे सोल्युशनचा वेपर प्रेशर कमी झालेला आहे सॉल्व्हंट पेक्षा आणि म्हणून त्याचा बॉइलिंग पॉइंट काय होतो जास्त असतो. In the previous point we discussed that the boiling point of solution is greater or higher than the boiling point of solvent.
The increasing boiling point of solution than the boiling point of solvent is due to the presence of the solute in the solution. That means the concentration of solute in the solution affect the boiling point of solution. आताच आपण पाहिलं की सोल्यूट ऍड केल्यामुळे सोल्युशनचा बॉइलिंग पॉइंट काय झालेला असतो, वाढलेला असतो. म्हणजे सोल्यूटचं प्रमाण जसं जसं जास्त होत जाईल सोल्युशन मध्ये तसं तसं त्या सोल्युशनचा बॉइलिंग पॉइंट काय जाणार आहे, वाढत जाणार आहे. आणि म्हणून आपण आता बॉइलिंग पॉइंट ऑफ सोल्युशन कसा वाढत जातो, सोल्यूटचे नंबर ऑफ पार्टिकल्स किंवा नंबर ऑफ मोल्स त्या सोल्युशन मध्ये वाढत जातात याचा विचार करणार आहोत. सो फॉर दिस पर्पज वी अगेन कन्सिडर हियर द बायनरी सोल्युशन. दॅट सोल्युशन कंटेन्स वन नॉन व्होलेटाइल सोल्यूट अँड द सॉल्व्हंट. आपण एक बायनरी सोल्युशन घेतलं की त्याच्यामध्ये एक सोल्यूट आहे आणि दुसरा कोण आहे, सॉल्व्हंट आहे. लेट T0B इज द बॉइलिंग पॉइंट ऑफ सॉल्व्हंट. इथं सॉल्व्हंटचा बॉइलिंग पॉइंट घेतला आपण T0B. TB इज इक्वल टू बॉइलिंग पॉइंट ऑफ सोल्युशन. सोल्युशनचा बॉइलिंग पॉइंट काय घेतला आपण, TB घेतला. We know that the boiling point of solution is greater than the boiling point of solvent. सोल्युशनचा बॉइलिंग पॉइंट हा सॉल्व्हंटच्या बॉइलिंग पॉइंट पेक्षा नेहमीच काय असतो, जास्त असतो. सो TB is greater than T0B. And therefore when you consider the difference between these two, that is TB minus T0B, it is equal to delta TB and it is nothing but the बॉइलिंग पॉइंट इलेव्हेशन. या दोन बॉइलिंग पॉइंटचा डिफरन्स, सोल्युशनचा आणि सॉल्व्हंटच्या बॉइलिंग पॉइंटच्या मधला डिफरन्स हा डेल्टा टीबी आपण रिप्रेझेंट केलाय अँड दॅट इज नथिंग बट द बॉइलिंग पॉइंट ऑफ इलेव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट ऑफ दॅट पर्टिक्युलर सोल्युशन. द नेम इज द मोलॅरिटी ऑफ सोल्युशन. त्या सोल्युशनचे जे कॉन्सन्ट्रेशन ते आपण मोलॅरिटीच्या स्वरूपामध्ये इथं कन्सिडर केलेले आहे. आपण मोलॅरिटीच्या स्वरूपामध्ये नाही कन्सिडर केलेलं बिकॉज दिस इज द term which changes with the temperature. Number of moles जे आहेत in the specific volume of solution or 1 liter of solvent आपण डिझॉल्व करतो तेव्हा जे कॉन्सन्ट्रेशन मिळतं आपल्याला त्याला आपण मोलॅरिटी असं म्हणतो. पण मोलॅरिटी ही जी टर्म आहे किंवा हे जे कॉन्सन्ट्रेशन आहे हे टेम्परेचर नुसार काय होत जातं, चेंज होत जातं आणि फिक्स राहत नाही. अँड देअरफॉर फिक्स राहणार कॉन्सन्ट्रेशन त्या सोल्युशनचं आपण मोलॅरिटी इथं कन्सिडर केलेली आहे. आणि मग सोल्युशन मध्ये किती कॉन्सन्ट्रेशन आहे त्या सोल्यूटचं याच्यावरती त्याचा बॉइलिंग पॉइंट इलेव्हेशन हा डिपेंड असतो. सो डेल्टा टीबी इज हियर डायरेक्टली प्रोपोर्शनल टू मोलॅरिटी ऑफ सोल्युशन. टू रिमूव्ह दिस प्रोपोर्शनल साइन वी कन्सिडर हियर वन कॉन्स्टंट, that is delta TB is equal to KB into M. This KB is here the proportionality constant and that constant is known as Molal elevation constant. This constant is also known as Molal elevation constant or it is also known as ebullioscopic constant. याच कॉन्स्टंटला अजून म्हटलं जातं ebullioscopic constant. So here we get delta TB is equal to KB into M. We have to find the value of this KB. Molar elevation constant किंवा ebullioscopic constant जो आहे त्याची व्हॅल्यू आपल्याला जर शोधायची असेल तर we can take here the ratio of delta TB upon M. M is the molarity of solution. When you consider here if M is equal to 1, M ची व्हॅल्यू जर आपण 1 मोलाल घेतली, when you consider concentration of solution as 1 molal concentration, then this equation becomes Kb is equal to delta Tb. This equation becomes Kb is equal to delta Tb. So what is the definition of this molar elevation constant or ebullioscopic constant? Molar elevation constant or ebullioscopic constant is the boiling point elevation of solution when the concentration of solute or concentration of solution is 1 molar. जेव्हा सोल्युशनचं कॉन्सन्ट्रेशन हे 1 मोलार असतं तेव्हा त्या कॉन्सन्ट्रेशनला पर्टिक्युलर कॉन्सन्ट्रेशनला सोल्युशनचा राईज झालेला बॉइलिंग पॉइंट किंवा इलेव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट जो असेल
that is nothing but the Iblis. So next point is unit of this Kb, Molal elevation constant. Kb is equal to delta Tb upon m, that is molarity. Delta Tb is nothing but elevation in boiling point. It has unit Kelvin upon molarity. Molarity unit काय आहे? मोल्स पर केजी. ओके, आणि मग हे केजी वरती जायला आहे, त्याच्यावर आपल्याला युनिट मिळेल. युनिट ऑफ दिस केबी इज इक्वल टू केल्विन केजी per mole. So this is very important. The unit of Kb is Kelvin kg per mole. So in this way, the boiling point of solution or boiling point elevation of solution is proportional to the concentration of solute in the solution. As concentration of solute increases, the boiling point elevation also increases. So in this way, we completed the boiling point elevation and concentration of solute. So next point is determination of molar mass of solute from boiling point elevation. Solute चा molar mass सोल्युशनच्या बॉइलिंग पॉइंट इलेव्हेशन वरून कसं डिटरमाइन करतात त्या संदर्भात आपण आता इन्फॉर्मेशन घेऊया. इथे आपल्याला प्रश्न येतो 2 मार्काला. ऑब्टेन द एक्सप्रेशन फॉर डिटर्मिनेशन ऑफ मोलार मास ऑफ सोल्यूट फ्रॉम बॉइलिंग पॉइंट इलेव्हेशन. So answer is consider a binary solution of non-volatile solute. Let T0B is the boiling point of pure solvent. Tb is equal to boiling point of solution. Delta Tb is equal to elevation in boiling point. M is the molarity of solution. W1 is equal to mass of solvent in gram. And when this mass is taken in kilogram, then W1 is equal to W1 in grams upon 1000 into kg. म्हणजे या W1 ला 1000 न डिवाइड केल्यानंतर जे मास मिळणार आहे ते किलोग्रॅम मध्ये मिळणार आहे. W2 is equal to mass of solute in grams, and this mass when you consider in kilogram, then W2 is equal to W2 upon 1000, that is the mass of solute in the kg. Also we know that the elevation in boiling point is represented by delta Tb, and this delta Tb, as you consider here, the boiling point of solution is greater than the boiling point of solvent, so it is equal to delta Tb is equal to Tb minus T0b. Delta Tb is equal to Tb minus T0b, and we know that this delta Tb is directly proportional to the molarity of the solution. To remove this molarity proportionality constant, we take here to remove this proportionality sign, we take here constant, and therefore delta Tb is equal to Kb into m, where Kb is the proportionality constant which is known as molar elevation constant, or it is also known as ibloscopic constant. But the molarity m of the solution is given by m is equal to moles of solute upon mass of solvent in kilogram. Mass of solvent in kilogram, and therefore we can write m is equal to, what is moles of solvent? Moles of solute is equal to mass of solute, that is W2 upon its molar mass,
and divided by mass of solvent in kg, mass of solvent in gram, that is W1, but it is in kg equal to 1000. W1 upon 1000, so it is equal to W1 divided by 1000. So this, substituting this value in this equation, we get delta TB is equal to KB into, this M is substituted from this value, it is equal to W2 upon M2 divided by W1 into 1000, and therefore we get final equation, that is delta TB is equal to KB multiplied by W2 multiplied by here upon 1000, KB into W2 into 1000 divided by M2 into W1. And from this equation we can determine the molar mass of solute, that is M2 is equal to KB into W2 into 1000 divided by delta TB into W1. So we write here this formula. From this equation you can find the molar mass of solute. M2 is equal to KB into W2 into 1000 divided by delta TB into W1. So this formula is used to determine the molar mass of solute from the boiling point elevation. तर आपण समजून घेऊया पुन्हा एकदा. आपल्याला सोल्यूटचं मोलार मास शोधायचं आहे बॉइलिंग पॉइंट इलेव्हेशन वरून. त्यासाठी आपण एक बायनरी सोल्युशन कन्सिडर केलं की ज्याच्यामध्ये नॉन व्हॉलेटाइल सोल्यूट हा सॉल्व्हेंट मध्ये डिसॉल्व केलेला आहे. सुरुवातीला प्युअर सॉल्व्हेंटचा बॉइलिंग पॉइंट आपण T0B एवढा घेतला. सोल्युशनचा बॉइलिंग पॉइंट आपण TB एवढा कन्सिडर केला. या दोघांच्या बॉइलिंग पॉइंट मध्ये जो डिफरन्स आहे हा इलेव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट, दॅट इज डेल्टा TB असा आपण घेतला. या सोल्युशनचे जे कॉन्सन्ट्रेशन आहे मोलॅरिटी मध्ये आपण M इज इक्वल टू घेतलं, मोलॅरिटी ऑफ सोल्युशन. या सोल्युशन मध्ये सॉल्व्हेंटचा जो अमाउंट आहे तो W1 इज इक्वल टू मास ऑफ सॉल्व्हेंट इन ग्रॅम. हेच मास जेव्हा आपण किलोग्रॅम मध्ये घेऊ तेव्हा आपल्याला W1 अपॉन 1000 किलोग्रॅम असं मिळेल. W2 इज इक्वल टू मास ऑफ सोल्यूट इन ग्रॅम. हेच मास जर आपण किलोग्रॅम मध्ये घेतलं तर W2 इज इक्वल टू W2 अपॉन 1000 किलोग्रॅम असं मिळेल आपल्याला. आपल्याला माहिती आहे की सोल्युशनचा बॉइलिंग पॉइंट हा सोल्यूट मुळे वाढलेला असतो. सो द इलेव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट इज गिवन बाय डेल्टा TB इज इक्वल टू TB मायनस T0B. डेल्टा TB इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू मोलॅरिटी ऑफ द सोल्युशन. हे प्रोपोर्शनल साइन आपल्याला काढून टाकायचं आहे आणि म्हणून आपण इक्वेशन असं लिहू शकतो. Therefore डेल्टा TB इज इक्वल टू KB इंटू M. हा जो KB आहे त्याला आपण कॉन्स्टंट म्हणतो. दॅट कॉन्स्टंट इज नोन ॲज इब्लिस्कोपिक कॉन्स्टंट ऑर मोलार इलेव्हेशन कॉन्स्टंट. आणि याची व्हॅल्यू आपल्याला मोलॅरिटीची व्हॅल्यू आपल्याला अशी मिळते M इज इक्वल टू मोल्स ऑफ सोल्यूट अपॉन मास ऑफ सॉल्व्हेंट इन kg. इथं मोलॅरिटी घेण्याचं कारण तेच आहे कारण इथं मास आणि मोल्स आणि मास यांचा रेशो टेम्परेचर जरी चेंज झालं तरी तो रेशो काय राहतो, कॉन्स्टंट राहतो. आणि म्हणून आपण मोलॅरिटीच्या स्वरूपामध्ये कॉन्सन्ट्रेशन घेतलंय. मग जिथे M इज इक्वल टू मोल्स ऑफ सोल्यूट म्हणजेच काय मिळतं आपल्याला मास ऑफ सोल्यूट अपॉन इट्स मोलार मास. सो इट इज इक्वल टू W2 अपॉन M2 अपॉन मास ऑफ सॉल्व्हेंट इन kg. मास ऑफ सॉल्व्हेंट इन kg आपण घेतलेलं आहे W1 अपॉन 1000. सो इट इज इक्वल टू W1 अपॉन 1000. थोडं सिम्प्लिफाय केलं आपण तर डेल्टा TB इज इक्वल टू आपल्याला मिळेल KB ॲज इज M ची व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली W2 अपॉन M2 डिवायडेड बाय W1 अपॉन 1000.
आता डेल्टा टी बी इज इक्वल टू काय मिळेल आपल्याला के बी, W2 ॲज इज, M2 खाली जाईल, नंतर हे 1000 वरती येतील. सो डेल्टा टी बी इज इक्वल टू के बी इंटू W2 इंटू 1000 डिवाइड बाय M2 इंटू W1. आणि मग या फॉर्म्युल्यावरून आपण मोलार मास ऑफ सोल्यूट डिटरमाइन करू शकतो. M2 इज इक्वल टू के बी इंटू W2 इंटू 1000 डिवाइडेड बाय डेल्टा टी बी इंटू W1. So this formula is used to measure the molar mass of solute from boiling point elevation of the solution. अशा पद्धतीने आपण आज बॉइलिंग पॉइंट म्हणजे काय, इलेव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट, त्यानंतर बॉइलिंग पॉइंट अँड मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट यांच्यामधलं रिलेशन पाहिलं, आणि मोलार मास ऑफ सोल्यूट हाऊ डिटरमाइन फ्रॉम द बॉइलिंग पॉइंट इलेव्हेशन. सो थँक्यू व्हेरी मच.